वेलकम फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं ऑनलाईन क्लासेसमध्ये खूप अभिनंदन. मागच्या व्हिडिओला खूप साऱ्या लोकांनी लाईक्स पण केल्या आहेत, सबस्क्राईब पण केलं आहे. आता इथून पुढे तुम्हाला जे पण व्हिडिओ येतील ते लगेच अपडेट होण्यासाठी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लाईक करा, जर आवडलं असेल तर कमेंट्स करा, काही अडचणी असतील तर, काही क्वेश्चन असतील तर ते पण कमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला तुमचे आन्सर पण दिले जाईल. त्यानंतर सगळ्यात जास्तीत जास्त लोकांना हे शेअर पण करा, जिथे ज्या व्यक्तींना, ज्या मुलांना गरज असेल त्यांना आपल्याला फ्रीमध्ये ही माहिती देता येईल, लेक्चर्स पाहता येतील. आपण मागच्या पाठामध्ये, मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली होती लॉज ऑफ मोशनसाठी, 9th स्टँडर्डसाठी. आज आपण त्याच्यामध्ये बघा, आपण काही गोष्टी बघितल्या होत्या. मोशन कशाला म्हणायचं, कसं ओळखायचं. त्यानंतर 2 गोष्टी होत्या, 2 थिंग्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. डायरेक्शन ॲज वेल ॲज डिस्प्लेसमेंट, त्या पण आपण ऑलरेडी लर्न केल्या आहेत, त्याचे एक्झाम्पल पण बघितलेत. आता त्याचा इफेक्ट काय होतो ते पण आपण बघू शकतो. सिम्पली आहे, व्हेलॉसिटीवरती इफेक्ट काय आहे, डायरेक्शन चेंज असेल तर किंवा स्पीड चेंज होत असेल तर. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी दिले, ही एवढी तुम्हाला तिथे 3 क्वेश्चन दिलेत, त्याच्यावरनं काही गोष्टी दिल्या. जसं की पहिलं दिलं आहे, व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द व्हेलॉसिटी ऑफ द मोटरसायकल, इट्स स्पीड इन्क्रीज ऑर डिक्रीज बट डायरेक्शन रिमेन चेंज. आता स्पीड कमी किंवा जास्त होऊ शकतो, पण डायरेक्शन सेम असेल. आपलं कन्क्लुजन काय असेल त्याच्यावरनं इथे आपल्याला बघा खाली कन्क्लुजन पण दिलेत. चेंजिंग द स्पीड, कीपिंग द व्हाईल डायरेक्शन इज सेम. म्हणजे आपल्याला त्याच्यावरनं काही क्वेश्चन दिलेत, काही आन्सर पण दिलेत. कारण का, तर याच्यावरनं आपण 2 गोष्टी शोधू शकतो. एक लिनियर आणि दुसरं नॉन लिनियर एक कन्सेप्ट असते. लिनियर म्हणजे एकसारखं एका रेषेमध्ये असेल, एक रेषीय. नॉन लिनियर म्हणजे नैक रेषीय आपण त्याला म्हणतो, एकसारखं नसेल तर. म्हणून हे 3 एक्झाम्पल महत्त्वाचे आहेत. ते लिहायची गरज नाही, फक्त एकदा बघून घ्या काय काय चेंज होतं ते. त्यानंतर ऑलवेज रिमेंबरमध्ये दिलं आहे की मेजरमेंटसाठी फर्स्ट सायंटिस्ट मेजर द स्पीड ॲज अ डिस्टन्स वर्सेस टाईम वॉज गॅलिलिओ. पहिल्यांदा स्पीड कोणी मोजला असेल तर गॅलिलिओने डिस्कवर केलं आहे, मेजर केलं आहे. कसं, तर डिस्टन्स डिवाइडेड बाय टाईम टेकन. द स्पीड ऑफ साऊंड इन द ड्राय इयर इज 343.2 मीटर पर सेकंड. हे महत्त्वाचं आहे. त्याने गॅलिलिओने पहिले डिस्कवर काय केलं होतं की व्हॉट इज द साऊंड ऑफ स्पीड ऑफ साऊंड इन द ड्राय इयरमध्ये किती आहे तो दिले आहे. हे तुम्हाला फ्युचरसाठी ऑब्जेक्ट मल्टिपल चॉईस गोष्टीसाठी महत्त्वाचं आहे ते. म्हणजे मग इट्स लाईटचंच किती आहे, तर लाईट इट्स अबाउट 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. स्पीड ऑफ रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ, तर तो किती आहे, सनभोवती फिरण्यासाठी स्पीड किती लागतो, किती स्पीड आहे, तर तो 29,770 मीटर पर सेकंड इतका स्पीड आहे आपल्या अर्थचा. दे कॅन रोटेट अराउंड द सन. हे लिहून ठेवा, कारण आपल्याला महत्त्वाचं आहे. याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो ऑब्जेक्टिव्हमध्ये. ओके, नाऊ सी नेक्स्ट टॉपिक इज व्हेरी इम्पॉर्टंट, युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. Firstly, what is meant by motion? How can I identify the motion? Motion can identify with respect to the surrounding, changes with respect to surrounding. It's having the 2 different things, velocity and displacement. But here 2 word is newly arises, uniform and non-uniform. Uniform एकसारखं, non-uniform वेगवेगळं असेल. नाही का, आपण त्याला एकसारखं नसलेलं म्हणतो, आपण त्याला डिफरन्शिएट म्हणतो आपण. बट हॅविंग द लिनियर मोशन. लिनियर म्हणजे एका रेषेमध्ये असणारी मोशन. आता इथे आपल्याला काय दिलं आहे बघा, 3 एक ॲक्टिव्हिटी दिली आहे. त्याच्या बेसवरनं आपल्याला ओळखायचं आहे की लिनियर मोशन आणि नॉन लिनियर मोशन कशी, किंवा युनिफॉर्म लिनियर मोशन अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन कसं असेल. इट्स इन द 3 डिफरंट पर्सन, अमर, अकबर अँड अँथनी, कॅन ट्रॅव्हल द सम डिस्टन्स और सम व्हेलॉसिटी, डिस्टन्स कवर विथ रिस्पेक्ट टू सम टाईम. इट इज गिवन टेबल कॅन गिवन हिअर. तर आपल्याला बघा टाईम इन क्लॉकमध्ये दिलं आहे, हवर्समध्ये दिलं आहे, टाईम दिलं आपल्याला. त्यानंतर आपल्याला डिस्टन्स किती कवर केलं ते दिलं आहे कोणी, तर अमरने, अकबरने आणि अँथनीने. आपल्याला ओळखायचं आहे लिनियर मोशन कुठली किंवा युनिफॉर्म लिनियर मोशन. लिनियर म्हणजे एका रेषेमध्येच आहेत तिघं पण, फक्त युनिफॉर्म कुठलं, नॉन युनिफॉर्म कुठलं ते आयडेंटिफाय करायचं. ओके, फर्स्ट 5 o'clockला सगळ्यांचं डिस्टन्स 0 किलोमीटर होतं. देन 5:30 20 kilometers travel distance by the Amar, 18 Akbar and 14 Anthony. झालं. आता पहिलं आपल्याला हाफ अवरमध्ये किती डिस्टन्स कवर केलं ते मिळालं. सेकंड हाफ अवर 6 o'clockला 6:30, 7, 7:30, 8. आता टाईम इंटरवल सेम आहे बघा. 30 मिनिट टाईम इंटरवल म्हणजे
हाफ अवर जे आहे टाईम इंटरवल असेल 30 मिनिटचा. आता याच्यामध्ये बघा डिस्टन्स सेम इक्वल कवर कुठे केलं आहे. पहिलं अमरचं बघा 20, 40, 60, 80, 100, 120. सेकंड बघा 18, 36, 42, 70, 95, 120. ओके. देन नेक्स्ट 14, 24, 42, 56, 70 and 84. आता इक्वल टाईम आणि इक्वल डिस्टन्स ट्रॅव्हल कोणी कोणी केलं आहे त्याच्यावरून आपण ओळखू शकतो. म्हणजे टाईम रिक्वायर कसा आहे. जसं की फॉर एक्झाम्पल अमरसाठी बघा हाफ अवरमध्ये पहिल्या हाफ अवरमध्ये पण 20, दुसऱ्या हाफ अवरमध्ये पण 20, तिसऱ्या हाफ अवरमध्ये पण 20. म्हणजे हे काय झालं युनिफॉर्म मोशन, एकसारखं झालं. तसं हे पुढच्या दोघांमध्ये ओळखायचं तुम्हाला एक युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म कुठला आहे ते आपल्याला आयडेंटिफाय करू शकतो. मला कमेंटमध्ये सांगा कोणाची युनिफॉर्म आहे आणि कोणाची नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन आहे, आपण ते ओळखू शकतो. त्यानंतर इथे आपल्याला एक बघा एक पॅरा दिला आहे की कसं आपण ओळखू शकतो युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. इफ अन ऑब्जेक्ट कवर द unequal distance in equal time of interval, it is said to be moving object is a non-uniform motion. जर समजा एखादा ऑब्जेक्ट आहे, इफ अँड एनी ऑब्जेक्ट अनइक्वल डिस्टन्स आणि इक्वल टाईम ऑफ इंटरवलमध्ये कवर होत असेल, इट इज अ ॲब्सोल्युटली नॉन युनिफॉर्म मोशन. फॉर एक्झाम्पल मोशन अ व्हेकल बिईंग ड्रायव्हिंग थ्रू द हेवी ट्रॅफिक. जर हेवी ट्रॅफिकमध्ये आपण जर आपलं व्हेकल चालत असू तर आपल्याला तिथे बघायला मिळेल पहिल्या वेळेस आपण फास्ट गेलो नंतर स्लो फास्ट स्लो. म्हणजे इथे काय झालं अनइक्वल डिस्टन्स आर कवर्ड इन इक्वल टाईम ऑफ इंटरवल. दिस इज द नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. मग याच्यावरनं डेफिनेशन आपण युनिफॉर्मचे कसे करणार. इफ अन ऑब्जेक्ट इक्वल डिस्टन्स अँड इक्वल टाईम ऑफ इंटरवल, ही डेफिनेशन महत्त्वाची आहे. इफ अन ऑब्जेक्ट कवर द इक्वल डिस्टन्स इन इक्वल टाईम ऑफ इंटरवल, इट इज सेड टू बी द मुव्हिंग विथ अ युनिफॉर्म स्पीड. लिनियर आहे, एका रेषेत आहे, पण दोन गोष्टी, एक युनिफॉर्म दुसरं नॉन युनिफॉर्म. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टने टाईम इंटरवल सेम असेल, स्पीड पण सेम असेल, डिस्टन्स कवर पण सेम असेल तर त्याला आपण म्हणतो युनिफॉर्म. आणि टाईम इंटरवल सेम आहे पण डिस्टन्स कवर कसं आहे डिफरन्स आहे, त्याला आपण काय म्हणणार नॉन युनिफॉर्म मोशन. म्हणजे वी हॅव आयडेंटिफाय द युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म मोशन. यू कॅन राईट इन अवर टेक्स्ट नोटबुक टू डेफिनेशन युनिफॉर्म ॲज वेल ॲज नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. फर्स्टली वी हॅव understood what is the uniform and non-uniform. Uniform means the equal distance traveled by the equal time of interval, and second here unequal distance traveled by the equal time of interval. This is the non-uniform. पहिलं uniform, दुसरं non-uniform. दोघं डेफिनेशन बघा समजून जाते तुम्हाला लगेच इझिली. ओके. सेकंड acceleration. What is mean by acceleration? You can observe the figure 1.4 चेंज इन व्हेलॉसिटी. आता ॲसेलरेशन व्हेलॉसिटीच्या संदर्भात आहे पण आपल्याला कसं ओळखायचं बघा. इथे एक आपल्याला फिगरमध्ये एक अशी पाईप दिला आहे, एक नळ दिलं आहे, पाईप दिला आहे, एक चॅनल दिलं आहे. इफ यू थ्रो द बॉल हिअर फर्स्टली, इथून आपण जर बॉल टाकला तर तो हळूहळू टुवर्ड द डाऊन पोझिशन जातो. आता आपल्याला काय शोधायचं आहे त्याच्या व्हेलॉसिटीमध्ये होणारा बदल. आता ॲसेलरेशन इज डिपेंड अपॉन द चेंज इन व्हेलॉसिटी, हे लक्षात ठेवायचं. मग आता इथला स्पीड पहिला बघा, इनिशियल स्पीड सुरुवातीचा स्पीड 0 असेल. जसा जसा बॉल खाली जाईल तसा स्पीड वाढेल. म्हणजे इनिशियल स्पीड असतो u, फायनल असतो v. जर इथला 0 आहे, इथला स्पीड जास्त असतं बघा खाली, म्हणजे हे चेंज झाला की नाही, म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी, चेंज इन स्पीड. व्हेलॉसिटी चेंज झाली त्याला आपण सिम्पल काय म्हणायचं ॲसेलरेशन. सी डेफिनेशन पण बघू आपण, त्याच्यावरनं तुम्हाला सगळं समजेल की ॲसेलरेशन कशाला म्हणायचं. इथं तुम्हाला एक सिम्पल डेफिनेशन पण दिली बघा ॲसेलरेशनच्या बाबतीत. किंवा आपलं व्यू मस्ट प्लेड द क्रिकेट पण बघितलं आहे, फुटबॉल पण बघितलं आहे. सुरुवातीचा स्पीड कसा असतं बॉलचा, नंतरचा स्पीड कसा असतं बॉलचा, बरोबर. याच्यामध्ये होणारा बदल असेल त्याला आपण काय म्हणायचं ॲसेलरेशन. इथे एक डेफिनेशन आहे छोटीशी, द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज ॲसेलरेशन. मग हा जो व्हेलॉसिटीमध्ये होणारा बदल असेल त्याला आपण काय म्हणतो ॲसेलरेशन. मग डेफिनेशन इज व्हेरी इझी, द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज ॲसेलरेशन. फॉर्म्युला पण दिला, ॲसेलरेशन इक्वल्स टू चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम. काहीतरी वेळ लागला असेल चेंज व्हायला म्हणून. मग आता हा कसा काढायचा तुम्हाला आधी सांगितलं. सपोज एक
ऑब्जेक्ट ट्रॅव्हल होतं आहे, इथून इथपर्यंत ट्रॅव्हल होतं आहे. मग होत असताना इथलं व्हेलॉसिटीमध्ये काय चेंज होते. मग आता पहिलं जे असेल इनिशियल व्हेलॉसिटी ही वेगळी असते, फायनल वेगळी असते. इनिशियल दाखवतात यूने आणि फायनल दाखवतात व्हीने, आणि याला काहीतरी टाईम लागणार आहे ना, टाईम रिक्वायर लागेल. मग याच्या बेसवरती व्हेलॉसिटी कशी चेंज होते ते आपण ओळखू शकतो. म्हणजे मग यू इज द इनिशियल व्हेलॉसिटी, व्ही इज द फायनल व्हेलॉसिटी, टी इज द टाईम रिक्वायर्ड टू चेंजिंग व्हेलॉसिटी. म्हणजे मग आपल्याकडे फॉर्म्युला होतो तयार, ॲक्सेलरेशन इक्वल्स टू, कसं ओळखणार, डिफरन्स कसा काढणार, फायनलमधून इनिशियल मायनस करायचं. म्हणजे मग व्ही मायनस यू अपॉन टी. म्हणजे आपल्याकडे ॲक्सेलरेशन झालं फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन अ टाईम, मीन्स ए इक्वल्स टू व्ही मायनस यू अपॉन टी. आणि दिस एक्झाम्पल, दिस फॉर्म्युला इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट. हा महत्त्वाचा आहे, कायमस्वरूपी तुम्हाला हा लक्षात ठेवावा लागेल की ए इक्वल्स टू व्ही मायनस यू अपॉन टी. व्ही मीन्स फायनल व्हेलॉसिटी, ई मीन्स इनिशियल व्हेलॉसिटी, टी मीन्स टाईम रिक्वायर. इन फ्युचरसाठी तुम्हाला सुद्धा हा महत्त्वाचा आहे व्हेलॉसिटीच्या ॲक्सेलरेशनच्या बाबतीत. when the object rests in the beginning its motion, what is the initial velocity. आणि आता याचे तुम्ही यूज द ब्रेन पॉवर, तुम्ही वापरा, ब्रेनचं डोकं वापरा आणि काही याचे आन्सर पण सॉल्व करून ठेवायचे. ते वाटलं तर कमेंटमध्ये करा किंवा तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व करून ठेवा. ओके. सेकंड, समजा टू काइंड ऑफ द ॲक्सेलरेशन लाईक द युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन, हे सगळ्यांना माहिती असेल. आता जसं स्पीड आहे तसं ॲक्सेलरेशनसुद्धा वेगवेगळं असतं. मग इथे जर समजा आपण एक एक्झाम्पल घेऊया, इथून एक वस्तू इथपर्यंत येते, बरोबर आहे. आता हे ए पोझिशन, इथे ए पोझिशन झाली, इथे बी पोझिशन झाली, इथे सी पोझिशन झाली. टाईम रिक्वायर समजा इथे 1 आवर, इथे पण 1 आवर, इथे पण 1 आवर. हे डिस्टन्स आता आपण क्लिअर करून टाकू. 1 आवरचं डिस्टन्स आपण जर घेतलं, जर पहिल्या 1 आवरमध्ये एका ऑब्जेक्टने याची व्हेलॉसिटीमध्ये काय बदल झाला, इथल्या व्हेलॉसिटीमध्ये जर व्हेलॉसिटी सेम राहत असेल प्रत्येक ठिकाणी तर ही युनिफॉर्म झाली. एवढ्या गॅपमधली व्हेलॉसिटी वेगळी, इथली वेगळी, इथली वेगळी. जर डिफरंट होत असेल त्याला आपण म्हणणार नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. मग आपल्याला डेफिनेशन पण दिली बघा पहिले इथे, हे बघा इथे तुम्हाला 2 डेफिनेशन दिल्या आहेत. डेफिनेशनमध्ये पहिलं दिलं आहे बघा, इफ द व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाऊंट इन इक्वल टाईम ऑफ इंटरवल इट्स ऑब्जेक्ट इट्स सेड टू बी युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. मोशनसारखे डेफिनेशन आहे. इक्वल फक्त इथे शब्द असा वापरायचा की इक्वल व्हेलॉसिटी चेंजेस विथ अ इक्वल टाईम ऑफ इंटरवल. इक्वल व्हेलॉसिटी चेंज होते, इक्वल टाईममध्ये चेंज होते, आणि त्याला आपण काय म्हणायचं मग, युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. सेकंड, if the velocity changes by the unequal amount in equal time of interval, the object is called as non-uniform acceleration. जर समजा व्हेलॉसिटी चेंज होते पण अनइक्वल अमाऊंटमध्ये, व्हेलॉसिटी वेगवेगळी असेल बट टाईम इंटरवल सेम असेल, तर त्याला आपण काय म्हणायचं, नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. 2 डेफिनेशन आहेत, दोघं नोटबुकमध्ये लर्न करायचे, राईट करायचे आहेत आणि लर्न पण ठेवायचे आहेत. एक्झामसाठी विचारले जातात, व्हॉट इज द युनिफॉर्म ॲक्सेलरेशन, व्हॉट इज द नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. ओके. आता ॲक्सेलरेशनच्या पण टाईप्स आहेत. कोणकोणते, एक तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि झिरो. कसं ओळखायचं पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, झिरो, त्याच्यासाठी पण आपल्याला काही डेफिनेशन दिले आहेत. काही गोष्टी आपण डेफिनेशन्सवरून काही गोष्टी पण क्लिअर करू. ॲन ऑब्जेक्ट कॅन हॅव द पोझिशन्स पॉझिटिव्ह, निगेटिव्ह ॲक्सेलरेशन when the velocity of object increases the acceleration is positive. समजा एक ऑब्जेक्ट आहे, इथून ट्रॅव्हल होते इथपर्यंत, त्याचा इथला इनिशियल स्पीड इनिशियल व्हेलॉसिटी 0 होती, फायनल 10 होती, म्हणजे व्ही काय होता, 10 होता. मग इथे काय झालं, पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन कारण का, तर इफ द व्हेलॉसिटी इज इन्क्रीजेस ऑफ अन ऑब्जेक्ट, दिस इज द पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. सेकंड, समजा आता इथे फायनल ॲक्सेलरेशन इथे इनिशियल व्हेलॉसिटी ही 10 होती, इनिशियल 10 होती आणि ती व्हेलॉसिटी कमी कमी होत किती आली, 5 झाली. तर इनिशियलपेक्षा फायनल व्हेलॉसिटी जर कमी होत असेल तर त्याला म्हणायचं निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. हे काय झालं, निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. आणि एखाद्या ऑब्जेक्टमध्ये कुठलाही बदल होत नसेल, व्हेलॉसिटी डज नॉट चेंजेस विथ टाईम, व्हेलॉसिटी कुठलाही चेंज होत नसेल, तर त्याला काय म्हणतात, झिरो ॲक्सेलरेशन. झिरो ॲक्सेलरेशन. समजा बघा, पहिलं द ऑब्जेक्ट होता, स्टार्टिंग इथून झाली, हा
फायनल पॉईंटपर्यंत आला, त्याची व्हेलॉसिटी 0 to 10 झाली. परत व्हेलॉसिटी कमी कमी होत गेली, 10 to 5 झाली. पहिलं काय झालं, पॉझिटिव्ह ॲसेलरेशन, नंतर काय झालं, निगेटिव्ह ॲसेलरेशन. आणि जर व्हेलॉसिटीचा चेंज हा सेम राहिला असता तर त्याला आपण काय म्हटलं असतं, किंवा कुठलाही चेंज होत नसेल विथ रिस्पेक्ट टू टाईमने, तर त्याला काय म्हणायचं, झिरो ॲसेलरेशन. यू कॅन सी हिअर 3 डेफिनेशन दिल्या आहेत. बघा, पहिलं जे असेल, पहिलं पॉझिटिव्ह ॲसेलरेशन म्हणजे कुठलं, when the velocity of an object increases is called as positive acceleration. Then second case, in case मध्ये काय होते बघा, acceleration is the direction of velocity when the velocity of object decreases with time. सेकंड दिलं, पहिलं डेफिनेशन फक्त एवढं लक्षात ठेवा, when the velocity of an object increases by acceleration is called as positive acceleration. Second, when the velocity of an object decreases with time, velocity decrease होत असेल त्याला म्हणायचं निगेटिव्ह ॲसेलरेशन. आणि थर्ड दिलं आहे, इफ द व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट डज नॉट चेंजेस विथ टाईम इज कॉल्ड ॲज झिरो ॲसेलरेशन. सिम्पल 3 ओळी फक्त लक्षात ठेवायच्या. 3 ओळींमध्ये सारखेच शब्द परत परत आहेत. पहिलं, when the velocity of an object increases with time, टाईमनुसार velocity of object increase होत असेल तर पॉझिटिव्ह ॲसेलरेशन. if the velocity of object decreases with time, negative acceleration. if velocity of object does not changes with time, zero acceleration. This is the 3 definition. It is very important. You can write in our notebook and learn. सेकंड, आता एक ग्राफ दिला इथे, डिस्टन्स टाईम ग्राफ फॉर द युनिफॉर्म मोशन. युनिफॉर्म मोशनसाठी ग्राफ आपल्याला काढायचा आहे. तो तुम्हाला सहज काढता येऊ शकतो. टाईम दिला आहे आणि डिस्टन्स दिलं आहे. तर ग्राफमध्ये तुम्हाला इथे बघा टाईम पण बघायला मिळेल. इथे टाईम दिला आहे आणि इकडे डिस्टन्स दिलं आहे. हे दोघी गोष्टी टाकायच्या, पुट करायच्या. ग्राफ तुम्हाला रिप्रेझेंट करता येत असेल 0पासून स्टार्ट करा. त्यानंतर 10 मिनिटला डिस्टन्स किती आहे तर 15, म्हणजे इथे जवळपास येईन 15मध्ये. त्यानंतर पुढे जे आहे हे 20चा गॅप आहे, मग 15 खाली येईन, किंवा स्टार्टिंगला 15 असेल तो येऊ शकतो, 10, 5, 15. त्यानंतर असं ग्राफ काढत चला. आणि तुम्हाला जर समजा एकदम अशी स्ट्रेट लाईन मिळाली तर हा आपला काय झाला, युनिफॉर्म मोशनसाठी झाला. म्हणजे एकसारखं असेल तर स्ट्रेट लाईन मिळतो, एकसारखं असेल म्हणजे युनिफॉर्म ॲसेलरेशन असेल तर स्ट्रेट लाईन ग्राफ मिळतो. आणि सेकंड, जर युनिफॉर्म ॲसेलरेशन नसेल तर तुम्हाला ग्राफ हा वेगवेगळ्या पद्धतीने मिळतो. म्हणजे त्याची डायरेक्शन जी आहे ही अशी कशी वेगळी असेल. तो झाला आपला नॉन युनिफॉर्मसाठी. हा ग्राफ जो आहे तुमच्या बुकमध्ये किंवा तो नोटबुकमध्ये रिप्रेझेंट करा. नाही समजला तर मला सांगा, मी तुम्हाला परत त्याचा एक स्पेशल व्हिडिओ टाकेन, ग्राफ काढून कसं दाखवायचा ते पण क्लिअर करून देईन. ठीक आहे. ते आता डायरेक्टली ग्राफवर ते रिप्रेझेंट करता येणार नाही, कारण पॉईंट ॲरो जो आहे हा लार्जर असल्यामुळे. त्यानंतर व्हेलॉसिटी टाईम ग्राफ फॉर द युनिफॉर्म व्हेलॉसिटी. आता इथे जे आहे की व्हेलॉसिटी टाईम ग्राफ दिलेला आहे. मग कोणासाठी, तर आता बघा, व्हेलॉसिटी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी जे आहे हे आपला कशावर डिपेंड असतं तर डिस्प्लेसमेंटवर डिपेंड असतं. लिनियर एका रेषेमध्ये जर हालचाल होत असेल, एका रेषेमध्ये स्ट्रेट लाईनमध्ये असेल तर डिस्प्लेसमेंटसाठी आपण म्हणू शकतो. मग व्हेलॉसिटी टाईमचा कोणासाठी तर युनिफॉर्म. म्हणजे मग ही व्हेलॉसिटी वर्सेस टाईम जो आहे हा युनिफॉर्मली आहे की नॉन युनिफॉर्मली आहे तो पण आपण ग्राफने काढू. तुम्ही ग्राफमध्ये हे रिप्रेझेंट करणार. जर स्ट्रेट लाईन आलं, असं स्ट्रेट लाईन आलं समजायचं हे युनिफॉर्म, आणि जर अनस्टेट असेल त्याच्यामध्ये जर चेंज होत असेल तर त्याला म्हणायचं नॉन युनिफॉर्म. आता इथे 3 नियम जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, 3 इक्वेशन जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. पहिलं तर व्हेलॉसिटी ॲसेलरेशनसाठी 3 इक्वेशन तयार करायचे तुम्हाला. ॲसेलरेशनचा फॉर्म्युला a=v-u/t. याच्यासाठी एचं तयार करायचं असेल तर व्ही जर काढायचं असेल तर काय करणार, हे दोघं सगळ्या गोष्टी इकडे पुट आउट करा. आपल्याला पहिलं इक्वेशन मिळेल v=u+at मिळेल. बरोबर आहे, कारण हा डिवाइड इकडे मल्टिप्लाय झाला. त्यानंतर आपल्याला व्ही काढायचा आहे, हा u मायनस इकडे त्यांना प्लस झाला, म्हणून काय झाला u+at. सेकंड, आता याच्यामध्ये काय घडतं, डिस्प्लेसमेंट घडतं.
म्हणजे एखादा ऑब्जेक्ट जे आहे इथून त्याचे डायरेक्शन चेंज होत असेल तर काहीतरी डिस्प्लेसमेंट ते यसने रिप्रेझेंट करतात. मग डिस्प्लेसमेंट काढायचं असेल तर फॉर्म्युला आहे आपल्याकडे यस इक्वल्स टू यू टी प्लस 1/2 ए टी स्क्वेअर. आणि थर्ड दिलं आहे जर व्हॅलॉसिटी काढायची असेल व्ही स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर प्लस ट्वाईस ए एस. तर 3 एक्झाम्पल 3 इक्वेशन जे आहेत मोशनचे हे तुम्हाला इन फ्युचरसाठी कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे आहेत. हे 3 इक्वेशन हे कधीही विचारले जातात. 3 इक्वेशन तुमच्या नोटबुकमध्ये रिप्रेझेंट करा. ओके, हे कसे आलेत काय आलेत याच्याविषयी पण इन्फॉर्मेशन दिली आहे. ते आपण नेक्स्ट लेक्चरला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. सगळ्यांनी लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ लगेच बघायला मिळेल. बेल आयकॉनवरती प्रेस करा, तुम्हाला पुढचे व्हिडिओ लगेच मिळतील. ओके, हॅव अ नाईस डे.